तर गोपीनाथ मुंडेंची खरी वारसदार ही पंकजा मुंडेच आहेत. प्रकाश महाजन यांनी सोशल मीडियावर ही पोस्ट केली आहे. करुणा मुंडे यांच्या दाव्यानंतर महाजनांनी ही पोस्ट केली आहे. धनंजय मुंडे हे मुंडेंचे वारसदार असल्याचं करुणा मुंडे यांनी म्हटलं, तसं त्यांनी प्रतिक्रिया दिलेली आहे आणि त्यावर प्रकाश महाजन यांनी त्यांची एक सोशल मीडियावर पोस्ट केली आहे. गोपीनाथ मुंडेंची खरी वारसदार ही पंकजा मुंडेच आहे, असं प्रकाश महाजन यांनी म्हटलंय. तर प्रकाश महाजन यांनी केलेली ही पोस्ट काय आहे ती एकदा आपण पाहूया. प्रकाश महाजन म्हणतात, क्या जमाना आ गया. स्वर्गीय मुंडे साहेबांचा वारस कोण ठरवत आहे? एक भ्रष्टाचारी कारागृहात बरेच महिने काढून आलेला आणि दुसरी जी रोज उठून आपल्याच कुंकवाची अब्रू जगाच्या वेशीवर टांगते. स्वर्गीय मुंडे साहेब यांचा वारसा, मग तो सामाजिक असो किंवा राजकीय असो, फक्त आणि फक्त माझी पंकुताई, दुसरं कोणी नाही.